खरी बहिणी आणि हो इले दोन दीर तर आणखीनच अवघडल्यासारखे घरासारखे हो गे सुने. हा, तसं ते त्या झाल्या सिरियल असायची ना, क्योंकि सास भी कभी बहू थी. त्याचा अर्थच तो असता की जी सासू असता, म्हणजे आता मी सासू बनते आणि ती सून बनता. जी सासू असता ती चावी दिता म्हणजे काय, घरची पूर्ण जबाबदारी आपल्या सुनेकडे सोपवता. तर ही चावी जी असता ती चावी तुमका कधी मिळाली आणि पण नाही त्याच्यानंतर. सरोज. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. मी सरोज. आजचो आपलं यो खास व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी. काय काय जण खूप प्रश्न विचारतात, तुम्ही जावा जावा आहात का, तुम्ही बहिणी बहिणी आहात का, तुम्ही नणंद भाऊजाई आहात का, तुम्ही मैत्रिणी आहात का. तर त्या सगळ्या प्रश्नांचं थोडक्यात उत्तर. ही पहिली सिरीज आहे, याच्या पुढे अजून एक दोन सिरीज येतले. तर आता चला, आता सुरुवात करूया की आपण दोघा कोण. आता पहिला आम्ही इलव खय किचन सोडून इलव म्हणजे तुमच्याशी चांगले गप्पा मारू किलव आणि आमची एक ओळख देऊ किलव. आता किचन सोडून गेलो, बागे बघा फणसाचं झाड हा, आंब्याचा झाड हा, भरपूर सारे. आम्ही गावात नाही असू, हा आम्ही विरारमध्येच असू, पण विरारमध्ये सुद्धा आपण झाडा लावलेली असत. ह्या तुमका दाखवूया बघा. आमचा या छोटासा अंगण, आमच्या घराच्या बाहेर इलं की आमचा या अंगण दाखवण्यासाठी तुमच्यासाठी खास किचन सोडून किचन केलेला सोडून व्हिडिओ. म्हणजे आज रेसिपी नाही ह्या तुमका आता कळला असतात. चला, आता तुमच्या सगळ्यांचा आवडतो प्रश्न, आम्ही दोघा कोण. जावा जावा, बहिणी, मैत्रिणी, ननंद मावशी, भाऊजाई. काकी, काकू. ननंद भाऊजाई. हा, तर आता त्या प्रश्नाचं उत्तर देऊया. आम्ही असू सख्खे जावा आणि पक्क्या मैत्रिणी. ह्या आहेत माझी मोठी जाव आणि मी त्यांची छोटी जाव. म्हणजे ही 3 नंबर आणि मी मोठी. आणि आमच्यामध्ये एक असा, तर सध्या आता दिसत नाही ह्या दाखवता म्हटल्यावर हे बघशाल शोधशाल. असा नाला सोपाऱ्या कसा. ती तुम्हाला बहुतेक व्हिडिओ मध्ये दिसली पण असेल. काय काय व्हिडिओमध्ये तर असा. हा, आणि आमची एक सासू असा आणि 3 नवरे गो एक तिघांचे. सासू नाही गो, सगळ्यांका एकच सासू असते. म्हणालच म्हटलं, आमची एक सासू हा आणि तिघांचे 3 नवरे आणि ह्यांका असं 2 मुला आणि माका असा एकच बाळ. आणि त्याच्यानंतर माझ्या जी मधली जावा तिका पण आहात 2 मुला. म्हणजे त्यांचा दोघांचा कसा हम दो हमारे दो आणि माझा कसा हम त्रिकोण. एक आमचं चौकोन ह्याचं त्रिकोण. हमारा एक ही. हा, तर त्याच्यामुळे ह्यांची चौकोनी चौकट फॅमिली पूर्ण झालेली आहे. चला, आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर काय होतं. पुढचा प्रश्न तुमका अजून काय जाणून घ्यायचा होता. आता कसं नवीनच लग्न झाला. आता तुमचा किती वर्ष झाला, तुमचा ह्याचा किती वर्षी झाला ती आम्ही ओळख करून देतो. आता माझं लग्न झाला 22व्या वर्षी. 22व्या वर्षी म्हणजे कसा माझा असा लव्ह मॅरेज. खरा वाटत नाही ना, ह्याका पण इला ना लग्न करून तरी खरा वाटत नव्हता. माझ्या विचारा. चेहऱ्यावर अजूनही तो हास्या. प्रश्नचिन्ह. म्हणजे जवळजवळ 13 वर्ष झाली. म्हणजे माझ्या लग्नात 13 वर्ष झाली, त्यांच्या लग्नात किती झाली तर ते सांगते नाही. तेव्हापासून माझा जो प्रश्न आहे, यांचा खराच लव्ह मॅरेज हा आणि ता सुद्धा कधीपासूनचा प्रेम. लव्ह विथ अरेंज. हा, म्हणजे मान्यता दिल्यानी घरातल्यांनी. तसा लव्ह मॅरेज म्हटल्यावर पहिली फायटिंग असायची, तशी नाही दिल्यानी मान्यता. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या पहिल्या दिवशी घरात आल्या, तसं लव्ह मॅरेज मध्ये म्हणजे लव्ह मॅरेज केलं, पण मला थोडा माहिती आहे त्यांनी घर कधी बघूक नव्हता. आता तुम्ही फर्स्ट रिॲक्शन काय होतं जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी घरात गृहप्रवेश केला. लग्न झाला, घरात आलो. घरात नंतर पहिल्या दिवशी एंट्री सांगा ना तुमका, तर माझी पहिली चक्करच इलेली माका. घर बघून चक्कर नाही इली, मग तो उपास आणि नवीन नवरी असल्यावर कसा आता एक तसा. मग ती चक्कर इली आणि मग गेले आणि त्यात म्हणतात उखाणो घ्यावा. तिथून खऱ्या उखाण्याची सर्व सवय झाली. पाठ केलेले पण सगळे विसरून गेले. आणि त्याच्यानंतर कानात खडं लावले, आता उखाणे पाठ करायचे. मग ते तुमच्या समोर आता येतात. उखाण्याची सिरीजच त्यांनी ते मनामध्ये कानात खडो लागलेलं अजून काय सोडलेलं ना. त्याच्यानंतर दुसरी सकाळ. चला, आता पहिली सकाळ, नवीन नवीन नवरीची पहिली सकाळ कशी होती. पहिली सकाळ म्हणजे काय, सासूबाई उठल्या 2:30 वाजताच पाणी इला. रात्री 2:30 वाजता. आणि नवीन नवरी म्हटल्यावर कशी साडी नेसो पाहिजेत ना, असं तुमच्या बाबतीत पण झाला असाल. मग 5 दिवस म्हटलं, मनाजवळ आधीच ठरवलेले 5 दिवस तरी साडी घालायची मॅक्सी. साडी केअर करूची सवय नाही. साडी खय, पदर खय आणि 10 बाय 10ची रूम. त्यात 2 दीर खाली, सासरे नाईट शिफ्ट करायचे, पण ते सकाळी आम्ही उठायच्या आधीच यायचे. पाणी इला आणि सासऱ्यांची यायची वेळ एकच असायची. आणि मग सासूबाई उठल्या आणि सगळी भांडी लावूक लागली. मी बोलले, पाणी भरतायत की खाली बसून जेवण करतायत.
तर म्हटलं ठीक आहे. पण तशी ती सवय ना सरोज माझ्या माहेरी पण होती, पण एवढी नाही, म्हणजे एकदमच एवढी अशी नाही. म्हणजे बघा, पहिल्या दिवशी जी गफलत सगळ्यांचीच होता, माहेर आणि सासरचा जो संगम असता ना तो जुळणार नाही. कारण काय होता, आपण एक डेली रुटीन मध्ये एक सवय असता माहेरची. म्हणजे हो आता वहिनीची सवय काय असेल, की सकाळी उठलं की आई वडील आणि बहीण, हो त्यांना बहिणीच आहे, तर त्यांच्यामध्ये जो त्यांचा काय म्हणतात, उठण्या बसण्याची किंवा त्यांची वेळ एक ठरलेली असायची आणि प्रत्येक सरोज तुका कामाची. सांगतोय वावरूची म्हटल्यावर कशी घरी बहिणी आणि होईले 2 दीर, तर आणखीनच अवघडल्यासारख्या. आणि त्याच्यामध्ये अजून एक सासरे. सासू आणि बाई म्हणजे कोण, एक सासू. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही कोणाकडे मदत मागू शकता. आणि सासू म्हटल्यावर कसं ते आपल्या तुझ्या पण असतात ना सासू म्हटल्यावर जरा माइंड मध्ये तर हा, कळलं मला. सासूबाई आणि आई जेवढं व्यक्त आपण आईकडे होतो तेवढं सासूबाईकडे बाबा माझ्या सासूबाई मी जरा हय जाऊन येतोय थय जाऊन येते असं नाही आपण बोलू शकत. आईला कसं आई मी आले ग तिथून. फक्त इन्फॉर्म करायची गरज असता, ही जर सांगूची गरज असता, हा, म्हणजे बाबा मी जाऊन येऊ काय अशी. हा. आणि आणि माझा मेन हा, म्हणजे काय झालेलं सरोज माहेर जवळ मग तर मध्ये रचतो या ढॅंग टाकला की माहेर, हा. त्यामुळे मी सतत तिथे मग भीती वाटायची जाव की ही बोलात. आणि मी कामात पण होते. पहिली सकाळ झाली त्याच्यानंतर सासूबाईंनी पिठाचा ह्या मळल्या तर तुका चपाती येतात काय गो मेले हो येतात. एवढे चपाती येतले हा येतले किती एवढे म्हणजे किती असतले. आता आम्ही कशी 6 बहिणी आणि आई वडील त्यामुळे चपाती कसे आम्ही एक टाइम चपाती खायचो एक टाइम भात खायचो. हय इल्यावर कळला चपाते कसे खायचे. ते अजूनपर्यंत त्यांच्या लक्षात आहे. आणि आता पण ते चपातीची क्वांटिटी कमी नाही झाली हा. आता ती सवय म्हणतात ना घरासारखे हो गे सुने. हा, तसं ते त्या झाल्यात पूर्ण, म्हणजे बोलतात ना सासरच्या रंगामध्ये रंगून माका गेल्यात. 3 महिने लग्नात झाले ना तेव्हा माझ्या बहिणीने सांगितलं तू पूर्ण परबांमध्ये मुरली आहेस ताई. देवगडचा काय रवाग नाही त्यांच्याकडे. आणि ते पूर्ण कणकवली श्रावणगावच्या झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे, त्याच्यानंतर आता किचनची सुरुवात. त्याच्यानंतर सासूबाईने कधीपर्यंत स्वयंपाक केला, किंवा तुम्हाला किचनची, ते म्हणतात ना क्योंकि सास भी कभी बहू थी, मी कामाला ही जी जायची. ही जी चावी असतात घराची, ही सगळ्यात मोठी गोष्ट. आता मी चावी घेऊन येईल त्याच्यासाठी सांगासाठी. तो एक सिरियल असायची ना, क्योंकि सास भी कभी बहू थी. त्याचा अर्थच तो असता की जी सासू असता, म्हणजे आता मी सासू बनते आणि ती सून बनता, जी सासू असता ती चावी दिता म्हणजे काय, घरची पूर्ण जबाबदारी आपल्या सुनेकडे सोपवता. तर ही चावी जी असता ती चावी तुमका कधी मिळाली, आणि पण नाही त्याच्यानंतर सरोज चावी काय आयन हा, दिल्या नाही. पण सरोज किचन मात्र आयन माझ्या ताब्यात दिल्या. ताब्यात दिलं. ह्या हा. कर गो ता कर गो ह्या करूचा ही भांडी घासूची आहेत, ता करूचा. मग आता मसाल्यापर्यंत मसालो पण आता मे महिनो एप्रिल महिनो मसालो पण कुठूचा. मसालो तर मी कधी केलेले नाही माहेरी पण नाही आणि कधी नाही. तेव्हा माझी जी तारांबळ उडाली होती ना. आणि एक कुयरेची भाजी ही गेली मंगळवारची. आई बाबा रोज तर मंगळवारी सिद्धिविनायकला जायचे. आम्ही लालबागला राहायचो, सिद्धिविनायक चालत जायची. भाजी कुयरीची करून ठेव मी येईपर्यंत. तेव्हा माझ्याकडे फोन नाही, युट्यूब नाही, कोणाक विचारूची सोय नाही. बाजूक होते ते एक घाटावरचे होते, एक नाईक होते, त्यामुळे त्यांका फणसाची भाजी मी विचारू गेले धीर करून. पण तिने पण म्हणाली आम्हाला माहिती नाही, आमका परवीनच देता. झालं. म्हणते बोलतात हैसर पण घोळ झालो. म्हणजे हे सगळे आपले अनुभव असतात. आता वहिनीचा ह्यो थोडक्यातलो अनुभव. आता ह्यो व्हिडिओ आपण इथेच कट करूया, आणि त्याच्या पुढची सेकंड सिरीज जर तुमका बघूची असाल तर त्याच्यासाठी तुमका खय येऊचा लागताला परब किचन मध्ये. आणि माझी सुद्धा चपातीची गंमत तुमका नंतर सांगते, म्हणजे माझे जे अनुभव आहे ते. अशी म्हणजे काय आता ती कुयरीची भाजी झाली की नाही तर तुमका बघूचा असतात ना, तर येऊचा असतात ना, तर तुम्ही परब किचन ना असा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जोडून राहा या लिंकला. म्हणजे आमचे अनुभव लग्न झाल्यावर असे प्रत्येक मुलीचे असतात. पहिल्या दिवसापासून ती नवरीचे 9 दिवस ते ते चालू होता सध्या माझे. नवीन म्हणजे कसं, जुन्याच गोष्टींना तुम्ही उजाळा दिला आणि तुम्ही हे सांगितलं. चला, आता अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बंद करूया, आणि दुसऱ्या सिरीजचा व्हिडिओ तुम्ही नक्की वेट करा.